पितृपक्ष किंवा म्हाळाचा पंधरवडा म्हटलं की नाही की महत्त्वाची नैवेद्याची असते ती तांदळाची खीर. आता ही तांदळाची खीर जर आपण प्रीमिक्स बनवून ठेवलं आणि अगदी झटपट 5च मिनटात करता आली तर किती काम सोपं होईल ना. कारण एकतर श्राद्धाचा स्वयंपाक जो आहे तो खूप प्रकार करावे लागतात. कितीही लोक मदतीला असले तरी आयत्या वेळी गडबड होते. आता हीच गडबड होऊ नये म्हणून या तांदळाच्या खिरीचं प्रीमिक्स आपण तयार करूयात. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथं ना आपण 1 वाटी तांदूळ घेतले. 1 वाटी तांदळासाठी 1 चमचाभर आपलं घरचं साजूक तूप जे असतं ना ते कढईमध्ये घालायचं आणि वितळवून घ्यायचं. आता या वितळलेल्या तुपावरतीच ज्या तांदळाला छान असा चिकटपणा आहे म्हणजेच इंद्रायणी वगैरे तर त्यातला कुठलाही तांदूळ तुम्ही 1 वाटी घेऊ शकता आणि हा तांदूळ आपल्याला या तुपामध्ये घालून घ्यायचा आणि छान आपण हा खरपूस भाजून घेणार आहे. आपल्याला अजिबात या कुठल्याही गोष्टीला वेळ लागणार नाही आहे. पटकन झटपट तांदळाची खीर आपण खिरीचं प्रीमिक्स करून ठेवूयात आणि खीरसुद्धा अगदी बासुंदीसारखी दाटसर मस्त अशी होते. आता हे तांदूळ जसे भाजत येतील ना तसं आपल्याकडे जर का भाजलेले वेलदोडे असतील तर ते सोलून 3 ते 4 घ्यायचे. भाजलेले नसतील तर कच्चे असतील तरीही चालेल. आता हे जे वेलदोडे आहेत ते सुद्धा आपण तांदळामध्ये घालून घेणार आहे. याची चव खूप छान येते. तांदूळ परतत असतानाच आपण छान असं भाजून घेतलं की मस्त अशी चव येते. आता बघा तांदूळ मस्त लालसर झालेत, छान झालेले आहेत. आता ना याच्यासाठी आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे तर तीसुद्धा काढून ठेवूयात आणि तोपर्यंत हे मिश्रण आपण आता गार करत ठेवूया. आता आपण प्रीमिक्स करतो आहे मग हे छान भाजलेले तांदूळ आणि वेलदोडे एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेऊया. तर आता हे जे तांदूळ आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये छान रवाळ असे दळून घेतलेत. बघा आपण जसं तांदळाचा रवा करतो ना तसेच अगदी करायचे. आणि आता याची खीर करायची तर साखर कधी घालायची कशी घालायची हे पण दाखवते. आणि हे प्रीमिक्स आहे त्यामुळं अगदी झटपट तयार होतं. आता इथं मी 1 वाटी साखर घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता ही जी साखर आहे ना तीसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याची पिठी साखर करून घेऊया. आता एका बाउलमध्ये पहिल्यांदा पिठी साखर घ्यायची. त्यानंतर तुम्हाला जे हवे असतील ते ड्रायफ्रूट्स घ्या. आता इथं मी चारोळे घेतलेत कारण चारोळ्याशिवाय आपली जी खीर आहे ती अपूर्णच होते. मग चारोळे घातल्यानंतर आपण जी ही तांदळाची रवाळ पूड करून ठेवली ही घालून घ्यायची आणि हे सगळं छान असं एकत्र करायचं. आता तुम्हाला करायचं आहे काय, खीर कशी करायची, दूध कधी घालायचं लगेच सांगते. तर हे बघा मस्त सगळं छान एकजीव करून घेतलं. साखरेचं प्रमाण आयत्या वेळेलासुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हे आपलं प्रीमिक्स जे आहे ना ते तयार आहे. हे असंच बाहेरच्या हवेमध्ये तुम्ही 4 ते 5 दिवस ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी 15 दिवस छान असं राहतं. आता ना आपल्याला याची खीर करायला घ्यायची तर लगेच खीर करायला सुरुवात करूया. आता यातलंच 3 चमचे प्रीमिक्स जे 5 ते 6 माणसांना पुरेल एवढं मी काढून घेते आणि याची तुम्हाला खीर करून दाखवते. आता हे सगळं तुम्ही कुकरमध्ये केलं ना तर अगदी एका शिट्टीमध्ये मस्त अशी खीर तयार होते. आणि जर का पातेल्यात कढईमध्ये केलं तर 5 मिनिटात तयार होते. तर थोडंसं आपण तूप घालून घेतले आणि या तुपाची आता आपल्याला फोडणी द्यायची म्हणून यामध्ये 4 ते 5 पट पाणी घालायचं. म्हणजे आपलं जेवढं प्रीमिक्स आहे त्याच्या 5 पट पाणी घालायचं आणि हे पाणी उकळवून घ्यायचं. आता हे जे उकळी आलेलं पाणी आहे ना ते मी कुकरमध्ये शिफ्ट करते म्हणजे तुम्हाला अगदी एका शिट्टीमध्ये कशी खीर तयार होती ना ती बघायला मिळेल. आता बघा पाण्याला छान उकळी आली आहे. आपलं हे जे तयार प्रीमिक्स आहे ते असं पसरवून घालून घ्यायचं. याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत एवढी मात्र काळजी घ्या म्हणून आपण भरपूर पाण्याचा वापर करतो.
एकदा का पाणी भरपूर असलं की नाही की अजिबात याच्या गुठळ्या होत नाहीत. छान हलवून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी करून घेऊया. चला, कुकरची शिट्टी झाली आहे, कुकर गार झाला आहे आणि मस्त दाट रवाळ अगदी बासुंदीसारखी आपली खीर जी आहे ती शिजून तयार आहे. आता शिजून तर झाली आहे, आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूध घालून घेऊयात. दूध मी साईसकट वापरलं आहे म्हणजे त्याची चव छान येते आणि मस्त आटतंसुद्धा. आता फक्त एक उकळी काढून घ्यायची आणि खीर आपली खायला तयार होते. आता शिजवून घेत असतानाच त्यामध्ये आपण ओलं खोबरं घालूयात. खिसून घातलं तरी चालेल, खवून घातलं तरीही चालेल. बस मस्त अशी आपली आता ही खीर अगदी झटपट प्रीमिक्सपासून तयार झाली. म्हणजे तुम्हाला जर का स्वयंपाकाचा वेळ वाचवायचा असेल ना तर हे प्रीमिक्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा आजच करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. म्हणजे तुमच्यासुद्धा मैत्रिणींचं स्वयंपाकाचं काम सोपं होईल. आता ही खीर दाटसर कशी झाली आहे ना हे दाखवते. या प्रीमिक्सपासून आपली दाटसर गरमागरम मस्त अशी खीर तयार आहे. चला तर आजच मस्त अशा या गरमागरम खिरीचं मस्त रवाळ दाट खिरीचं प्रीमिक्स करून ठेवा. यामध्ये तुम्ही आवडीनुसार केशर किंवा इतर ड्रायफ्रूट्स घालू शकता.